नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण लसूण आणि खोबऱ्याची मस्त झणझणीत चमचमीत चटणी कशी बनवायची ते बघूयात। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। तर सगळ्यात आधी साहित्य काय घेतलंय ते पाहूयात। सुक्या खोबऱ्याचे काप आहेत 1.5 कप, अर्धी वाटी इथे लसूण पाकळ्या आहेत, साधारण 25 ते 30 लसूण पाकळ्या, एक छोटी वाटी लाल मिरचीची पूड आहे। तर ही बेडगी मिरचीची पूड आहे, बाजारात आरामशीर मिळते। काश्मीरी चिली पावडर, देगी मिर्च पावडर हे वापरलं तरी चालेल। अर्धा चमचा जिरं आणि मीठ चवीपुरतं। तर सुरुवातीला इथे पॅन मध्ये 1 चमचा तेल मी गरम करून घेतलं। या गरम तेलामध्ये आपण लसूण घालतो, हलकसं फक्त परतून घेणार आहोत लसूण आणि खोबरं, जेणेकरून जेव्हा आपण ही चटणी मिक्सरला फिरवू तेव्हा त्या चटणीला छान असं तेल सुटेल। 1 मिनिटभर आधी लसूण परतून घेते मी। 1 मिनिटभर लसूण परतून झाला की यामध्ये हे सुके खोबऱ्याचे काप पण घालूयात, जिरं पण घालूयात आणि हे मिसळून 1-2 ते 3 मिनिट आपण परतून घ्यायचं आहे। सगळं खूप वेळ परतायची गरज नाही आहे, अगदी खोबऱ्याचा रंग वगैरे चेंज करायची गरज अजिबात नाही आहे। खोबरं थोडंसं गरम झाल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण मिक्सरमध्ये ही चटणी फिरवतो त्याला तेल सुटायला मदत होते, म्हणून हे आपण थोडंसं असं भाजून किंवा गरम करून घ्यायचं। अगदी 2च मिनिट मी भाजले, गॅस बंद करते आणि आता आपण चटणी बनवून घेऊयात। आता हे जे लसूण आणि खोबरं आपण तेलामध्ये थोडंसं परतून घेतलंय हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। आधी आपण हे थोडंसं फिरवून घेऊयात, मग आपण यामध्ये मसाले घालूयात। परफेक्ट। तर यामध्ये आपण लाल तिखट घालूयात आणि त्याचबरोबर मीठ चवीपुरतं आणि पुन्हा हे कंटिन्युअस फिरवायचं नाही आहे, मिक्सरला पल्स द्यायचं, बंद करायचं। थोडं 1 मिनिटभर हे फिरवून झालं की सुरी घ्यायची किंवा अशी बटर नाईफ घ्यायची आणि हे साईडचं जे मिश्रण आहे ते मध्यभागी करून घ्यायचं या पद्धतीने, जेणेकरून हे एकसारखं दळलं जाईल। खूप बारीक पेस्ट आपल्याला करायची नाही आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे। थोडीशी अशी दरदरीत किंवा कोर्स पावडरच आपल्याला करायची आहे, रवाळ करायची आहे। या ठिकाणी जवळजवळ 3 ते 4 मिनिट ही चटणी मध्ये मध्ये अशी स्क्रॅप करून मी मिक्सरमध्ये फिरवून घेतली आहे। आणि तुम्हाला काळजी घ्यायची आहे की खूप बारीक पूड नाही करत आहात तुम्ही, याची खूप बारीक पावडर नाही होते, थोडंसं असं रवाळ टेक्स्चर राहिलं पाहिजे। तर आता आपली ही लसूण आणि खोबऱ्याची चटणी रेडी आहे। तुम्ही बघू शकाल टेक्स्चर खूप अप्रतिम आलं आहे, रंगही खूप सुरेख आला आहे, छान असं खोबऱ्याला मस्त तेल सुटलं आहे। यासाठी आपल्याला खोबरं थोडंसं गरम करून घेणं गरजेचं आहे। थोडंसं भाजून घेतलं की जेव्हा आपण ते दळतो मिक्सरला तेव्हा त्याला तेल खूप छान सुटतं। भाजल्यावरही जर खोबऱ्याला तेल नाही सुटलं, म्हणजे तुम्ही जर खूप अशा ड्राय प्लेसमध्ये राहत असाल, खूप थंडी हवेच्या ठिकाणी राहत असाल, त्यावेळेला बऱ्याचदा खोबरं असं सुकं किंवा ड्राय होण्याची शक्यता असते, त्यामुळे भाजून घेतलं तरी त्याला तेल सुटत नाही। इन दॅट केस तुम्ही थोडंसं तेल यामध्ये घालू शकता, आणखी थोडंसं 1 चमचाभर तेल घालून हे मिश्रण तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता। आता ही चटणी हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, 2 ते 3 महिने व्यवस्थित टिकते, अजिबात खराब होत नाही। चटणी कशाबरोबर खायची? ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, पराठा। मी माझ्या मुलांना, माझ्या नवऱ्याला पराठा जेव्हा करते तेव्हा त्याचा रोल करते, मध्ये चटणी टाकते, थोडंसं तेल घालते, त्याचा रोल करून खायला देते। आदल्यामधल्या वेळेला किंवा शाळेत पटकन खाण्यासाठी खूप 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 फायदेशीर ठरते ही चटणी। मुलांसाठी एवढी तिखटाची चटणी नसते कधीच, अगदी माइल्ड चटणी करते। मंथनलाही प्रचंड आवडते शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी।
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. त्याचबरोबर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या खाली कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.